हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग्य माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता दसरा वगैरे सगळं झालेलं आहे. कामाला पुन्हा सुरुवात केली आहे. मागून तुम्हाला आवाज येत असेल तर तिकडे बाकी मशीन मारतायत, म्हणजे गवत वगैरे सर्व साफ करतायत. दिवाळीच्या आधी काय काय जण करतात बागेत वगैरे, त्यानंतर पण करतात जरा गवत वाढलं की. आणि आता कसं आम्ही लोक एवढ्या लवकर करत नाही, कारण की पावसाचा काय भरोसा नसतो. अजूनपर्यंत पाऊस आपला चालूच आहे, गेलेला नाही आहे. त्यामुळे गवत हे वाढतच राहणार आहे. तर आम्ही डिसेंबर महिन्यात किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये वगैरे असं मशीन मारतो बागेमध्ये. आणि या 10 दिवसांमध्ये तुमच्याशी असं बोलायला म्हणून वेळ इतका मिळालेला नाही आहे. फक्त शूट करून वगैरे दाखवत होती मी. आणि एक गोष्ट पण सांगायची राहिली आहे, ते म्हणजे आमच्याकडे नवीन वासरू आलं आहे. बाबीची आपल्या डिलेवरी झाली आहे आणि गणपती म्हणते, दसऱ्याच्या आधीच झाली आहे ती. त्यामुळे आता जवळजवळ 15 दिवस झाले. गडबडीत काही सांगितलं नाही, सांगायची खूप इच्छा होती, पण म्हटलं आपण फुरसतमध्ये सांगूया. कारण की सगळं असं घाईमध्ये दाखवणं, परत आम्हाला खाली जायला लागायचं, वरती यायला लागायचं, वरची कामं आटपून परत खाली जायला लागायचं. अशी सगळी धावपळ होती ह्या 10 दिवसामध्ये. म्हणून मी सांगितलं नाही, तर सांगायची तुम्हाला भरपूर इच्छा होती. तर म्हटलं आपण आता फुरसत म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, निवांत असू तेव्हा सांगेन. तर बाबीला वासरू म्हणजे मुलगी झाली आहे, पाडी झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. बाबी तर बाहेर चरायला गेली आहे, हे पण गाईला घेऊन जरा दुसऱ्यांच्या तिथे वाड्यामध्ये गेलेत. आणि आता काय निवांत, म्हणजे काम करायला जरा असं जमत नाही 2 दिवस अगदी, एवढे 9 दिवस वगैरे जरा ना धावपळ जमायला पण झालं. आणि म्हटलं आता थोडं आपण 2 दिवस आराम करूया, त्यानंतर कामाला सुरुवात करूया. तशी थोडीफार आम्ही करतोच कामं, पण सकाळच्या वेळेस ना भरपूर ऊन पण येते, दुपारच्या वेळेला पाऊस येतो, असं सगळं मिक्स क्लायमेट झालेलं आहे. तर जेवण माझं भात तर लावून झालं आहे. आज सिंपल जेवण बनवणार आहे. दह्याची कढी बनवणार आहे आणि कारली फ्राय करणार आहे. आहे सोमवार आणि लाईट पण गेली आहे. सगळी गुरं आपली आलेत चरून. इकडे सगळी गुरं आलेत. खूप दिवसानंतर म्हटलं सगळ्यांना गुरं दिसत आहेत ना आपली, त्या लाईनीत सगळ्या. 3 मोठी गाय, ही आमची वसू, ती पण आता मोठी झाली म्हणजे. आणि ते बाबी आत्ताच आली आहे. बाबी हिला सगळ्यांच्या भांड्यातलं हवं असतं, खायला पण आणि प्यायला पण, चिंगीला. आणि इथे आपल्या बकऱ्या, त्या पण चरून आलेत. आणि आता तुम्हाला दाखवते आमच्या बाबीचं वासरू, नवीन मेंबर आमच्या घरातलं. तर ही बघा आमचं नवीन वासरू, आमची पाडी. कशी करते, कशी आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हिला 15 दिवस झालेत. हिला अजून ना सवय नाही आहे असं म्हणजे लाड करण्याची, कारण ह्या 10 दिवसात ना दसऱ्याच्या म्हणजे नवरात्रीच्या आधी झाली आहे ही. तर ह्या 10 दिवसात आम्ही तर बिझीच होतो, त्यामुळे इकडे पटापट कामं उरकून आम्ही जायचोच, जे की तुम्हाला मी सांगितलं. त्यामुळे हिला जास्त वेळ देता आला नाही. तर प्रत्येक जेव्हा वासरू होतं नवीन, तेव्हा आम्ही त्यांना असं लाड वगैरे करत राहतो. जसं की चिंगी होती, वसू होती, आणि ह्या जेव्हा बकऱ्या नवीन आल्या होत्या तेव्हा. परत बकरीचं आमच्या पिल्लू झालेलं, म्हणजे कराडू झालेलं, तेव्हा पण ते तर घरातच असायचं. तर हिला तसा तेवढा वेळ देता आला नाही. पण आता कालपासून आम्ही फ्री आहोत. तिला पण आता हळूहळू सवय होते. पण माझ्या आवाजाला ती बरोबर हे करते अगदी पहिल्यापासून. म्हणजे ती ओरडते मी जसं बोलायला लागते. हे बघा कशी करते. पण ही झाल्यापासून आमची चिंगी शांत झाली. नाही तर चिंगी पण एवढी म्हणजे उड्या मारायची ना, की आता ती नॉर्मल असते. म्हणजे कधीतरी आपली हे बघ सू केली. आम्हाला आता ती सवय झाली आहे सगळ्या गोष्टीची, त्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही बाजूला बसलो तरी. हिचं अजून नाव नाही ठेवलंय, ठेवायचं आहे. पण इथे मी बसते आहे ना, तर मला ढुशी देते पाठवून. तिला आवडत नाही वाटतं मग बसते. नाही आवडत काय ग, इकडे बघ.
पायाजवळ नको, इथे बघ. ए तू पोगी आहे. आमची एक पोगी गेली बाहेर, उंडगायला गेली. माऊ माऊ पण पोरगी, मी लेडीज. ह्या आमच्याकडे सगळ्या लेडीजच आहेत, फक्त एकच सुयोग आहे ते पण काना. सगळ्या गोपी काही काना. ओ बाबा माती बघशी, बघितलं केवढं मस्ती करते मस्ती करते मस्ती करते मस्ती करते तू. जरा वेळ जातो, वासरं वगैरे अशी नवीन आली की, आणि जरा मोठी झाली की नंतर मग ती म्हणजे हे करतात, मग काय खेळत बसत नाही. जसं की वसू कशी आमच्याकडे आमच्या वाड्यात नाही जन्माला आलेली, त्यामुळे वसू म्हणजे इतकी मिसळलेली नसते ती जास्त ॲटिट्यूड मध्ये असते. हा, कारण ती तिच्या आई बरोबर बाहेर जाणार, तिच्या आई बरोबरच येणार, आणि आपल्याला वगैरे बांधायला वगैरे गेलं ना की हे नाही करणार. तसं चिंगीचं नाही. चिंगी आमची हे बघा, हे बघा तिचं बघा काय चाललंय, हे बघा मस्ती बघा, बघते बघायची. तुम्ही जवळ गेलात की घाबरते ना, तिला सवय नाही ना तुमची म्हणून. चला, कढी वगैरे झाली आहे, आता फक्त कारली फ्राय करायची, पण ती जेवायला बसायच्या अर्धा तास आधी करेन, आतापासून करून नाही ठेवत. माऊ गेली सकाळपासून बाहेर, कुठे जाते काय जाते माहिती नाही पडत. 2 दिवस घरात होती, आज गेली फिरायला. 1:30 वाजले आणि आम्ही आता जेवायला बसलोय. कढी भात कारल्याची कापं आणि सोबत ताक. सकाळचं दूध वगैरे काढून झालंय. सुयोग गेले डेअरीमध्ये आणि ते बाबीला बांधलंय चरण्यासाठी. बकऱ्या पण सोडल्यात, त्यामुळे मी इकडे बाहेर आहे. मच्छर सुद्धा बाहेर झालेत आणि ना पाऊस पण आता बारीक बारीक पडतोच आहे. आणि इथे आमची बसते माऊ मॅडम. आज माऊ मॅडमचा फ्रेंड नाही आलाय, बोकू नाही आला आज, नाही तर 2-3 दिवस तो इकडेच होता. इकडेच दूध प्यायचा आणि इथेच थांबायचा बाहेर. आणि ही पण बाहेरच असायची जास्त, फक्त झोपण्यापुरती घरात यायची. बघते बघ कशी माऊ. इकडे बांधलंय गाईला, कारण इथे पण भरपूर सगळं रान वाढलं होतं, तर हिला रोज संध्याकाळचं बांधतो, म्हणजे सगळं साफ करून टाकते ती. आणि तिकडे पावसामुळे नाचणं पण बघा आता वाकलंय. तिकडे आपल्या बकऱ्या चरतायत. आणि आता बहुतेक तरी भाजीची वेल सुकून गेली आहे, म्हणजे ही तर सुकलीच आहे शेंगांची. पडवळ आपला आहे, एखाद दुसरा दुधी पण आहे. तिकडे हळद आहे आणि गोंडे भरपूर प्रमाणात होते, पण ते आता सुकून गेले, कारण पाऊस येत राहतो सारखा, त्यामुळे ते सगळे कुजलेत. बागेतला काढलेला चिबूड आम्ही आता कट केलाय, पिकलाय तो, आणि ह्यामध्ये साखर आणि दही ऍड केले, आणि त्याच्या ज्या बिया होत्या त्या ठेवून दिलेत, पण पुन्हा रुजत घालायला. पहिलं मीच टेस्ट करू दे बघा. पहिली मी नाही खायची एवढं चिबूड वगैरे, कारण त्याची टेस्ट मला इतकी आवडायची नाही. पण असं मिक्स करून खाते, म्हणजे दही वगैरे टाकून. जर नुसतं असेल ना साखर टाकून तर ते नाही आवडत, एवढं नाही आवडत, पण आता खाते. आणि हा चिबूड म्हणजे चिबूड किंवा भाज्या वगैरे सगळ्या आपल्या कशा ऑर्गेनिक आहेत, शेणखतावर झालेल्या. चिबूडमध्ये तर आम्ही काहीच घातलं नव्हतं, फक्त त्या रुजत टाकल्या होत्या बिया है ना. आणि चिबूड आपल्याला आलेले आहेत, म्हणजे मेहनतीचं फळ आपल्या मिळालं आपल्याला. पहिले टेस्ट घेण्यासाठी मी प्रज्ञाला सांगितलंय. आणि दही पण घरचं, हो चिबूड पण घरचं. हो, दही साखर फक्त दुकानातली आहे, दही आणि चिबूड आपला घरचाच आहे. कसा आहे, चांगला आहे ना. तर या चिबूडच्या बिया आहेत त्या राख लावून सुकून ठेवणार, आणि नंतर मग त्या रुजत घालणार, त्यातून आपल्याला मग पुन्हा चिबूड मिळतील. अशी सगळी प्रोसेस असते ती. तर आता आम्ही घेणार आहे, खाणार आता.